दर्याला आलं तुफान पाहून ग होते बेभान. दर्याला आलं तुफान पाहून ग होते बेभान. तुफानी दर्यांची उसळते लाटांची, तुफानी दर्यांची उसळते लाटांची, नाही हो मला कसली डर. मी कुळ्याची ग बाई, कुळ्याची पोर, कपाळावर माझ्या चंद्राची कोर. ग बाई मी कुळ्याची पोर, होरी चालवते वल्ली मारुनी, होरी चालवते वल्ली मारुनी, पुढे नेते मी लाटा सारुनी. टाकूनी फासे विकूनी मासे, टाकूनी फासे विकूनी मासे, संसार चाले दर्यावर. मी कुळ्याची ग बाई, कुळ्याची पोर, कपाळावर माझ्या चंद्राची कोर. ग बाई मी कुळ्याची पोर. सोन्याच्या मळुनी नारळाला बाई अर्पण करते सागराला. कोळी वळा उजळे पुनवेला, पूजा सागराची चाले जीवनभर. मी कुळ्याची ग बाई, कुळ्याची पोर, कपाळावर माझ्या चंद्राची कोर. ग बाई मी कुळ्याची पोर, मी कुळ्याची पोर, हा कुळ्याची पोर. इयत्ता 8वी विषय मराठी. सुगम भारती. कविता कोळ्याची पोर. समुद्राकाठीचे लोक दैनंदिन जीवन जगतात. सदैव आव्हानांना, संकटांना तोंड देत असतात. समुद्र हेच त्यांचे श्रमस्थान असते. समुद्राकाठी राहणाऱ्या कोळी समाजातील मुली या देखील अत्यंत साहसी असतात. प्रस्तुत कवितेतून एका कोळ्याच्या मुलीचे भावविश्व कवीने अतिशय समर्पक शब्दात मांडले आहे. कवी आहे सुरेखा गावंडे आणि ह्या कवितेत जी कविता गायन केलेली आहे ती गायिका आहे राणी चौहान. मासा हे मानवाच्या दृष्टीचे पौष्टिक अन्न आहेत. यातील प्रथिने शरीराला पोषक आहेत. कॅल्शियम, फॉस्फरस व लोह यांच्यासारखे जैवमौल्याच्या दृष्टीचे महत्त्वाची असणारी खनिजही थोड्या प्रमाणात माशापासून मिळतात. मासळीत काही महत्त्वाची जीवनसत्व असतात. काही कॉड, हॅलिप्ट, मुशी या माशांच्या यकृतापासून अ व ड जीवनसत्वयुक्त औषधी तेल निघते, तर आतड्यापासून ब जीवनसत्व मिळू शकते. मुशांच्या पक्ष्यांपासून सार, सूप करतात. मासे पचनास हलके असतात. त्यांच्या चरबीपासून रक्तवाहिन्यांतील कोलेस्ट्रॉल वाढत नाही व आहारात त्यांचा समावेश केल्याने रक्तदाब कमी होतो. काही माशांच्या शरीरातील वातशांच्या हवेच्या पिशव्यांचा विविध कामांसाठी उपयोग केला जातो. पाळीव जनावरांच्या आहारांसाठी मत्स्यपीठ व झाडांसाठी उत्तम खतही मासळीपासून मिळतात. मत्स्य उद्योग जगातील कोट्यावधी लोक गुंतले आहेत. ही कविता आहे कोळ्याची पोर. ही कवितेत कवीने अतिशय बारकाईने कोळी मुलींचे जे समुद्राकाठीवर राहतात आणि ते मासे पकडतात आणि मासेही विकतात ही कविता मुलांनो ऐका आणि ह्यानंतर कवितेतील स्वाध्याय जे दिलेले आहे पान क्रमांक 19वर आकृती पूर्ण करा. कवितेतून लक्षात येणारी कोळी समाजाच्या जीवनाची वैशिष्ट्ये लिहा. तसेच प्रश्न क्रमांक 2 दिलेला आहे. खालील गोष्टींच्या
कोड्याशी पोर कशी समजते? स्वतःचे कपाळ सागराचे अर्पण करणारा नारळ. प्रश्न क्रमांक 3. कवितेतील खालील ओळींचे तुम्हाला समजलेले अर्थ लिहा. खेळा शब्दांशी. याच्यात अ दिलेला आहे. खालील शब्दांसाठी कवितेत आलेले शब्द शोधून लिहा. आ आहे. कवितेतील खालील शब्दांसारख्या उच्चाराचे शब्द शोधून लिहा. तर हे आहे आपला स्वाध्याय. तुम्हाला नक्की ही कविता आवडली असेल.